हाय हॅलो नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकच्या फेसबुक लाईव्हमध्ये मॉर्निंग न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान लाईव्ह येत असतो आणि या माध्यमातून आपल्या दैनिकातल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या थोडक्यात पाहतो, त्याचा आढावा घेत असतो. या बातम्या तुम्हाला जर सविस्तर वाचायच्या असतील तर तुम्ही दैनिक गोमंतक घेऊन त्यामध्ये वाचू शकता. तसंच आमची वेबसाईट आहे दैनिक गोमंतक.com. तर या माध्यमातून तुम्ही वाचू शकता. तसंच व्हिडिओच्या संदर्भात यूट्यूब आणि फेसबुक आहे, तर तिकडेही तुम्ही या संदर्भातले व्हिडिओ पाहू शकता. आपण जास्त न वेळ घालवता सुरुवात करूयात. जे लोक स्टार्टअप करणार आहेत बिझनेसमध्ये, तर त्यांच्यासाठी एक खास आणि चांगली बातमी आहे की दरवर्षी सरकार जे आहे ते जे भांडवल आहे ते पुरवणार आहे. जवळपास 100 जणांना बीज भांडवल असतं ते पुरवणार आहे. त्यामुळं ज्यांना अर्थसहाय्य हवं आहे तर यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. पुढच्या 5 वर्षात किमान 5,000पेक्षा जास्त स्टार्टअप जे करणार आहेत त्यामध्ये 5,000हून अधिक लोकांना रोजगार निर्मिती मिळू शकते आणि ते लक्ष्य असल्याचं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितलेलं आहे. आणि या स्टार्टअप योजनेसाठी राज्य सरकारनं माहिती तंत्रज्ञान खातं जे आहे त्यासाठी पुढाकार घेतला आहे त्यांनी आणि दरवर्षी जवळपास म्हणजे प्रत्येक वर्षी 100 जणांना बीज भांडवल म्हणजेच आर्थिक सहाय्य करणार असल्याचं सांगितलं आहे. 10 लाख रुपयापर्यंतचं जे अनुदान आहे ते स्टार्टअप करणाऱ्या त्या व्यक्तीला, त्या उद्योजकाला ते देणार आहेत. आता सध्या वाढती बेरोजगारी आहे आणि ती करण्यासाठी तरुणांनी पुढे यावं, नवउद्योजक तयार व्हावे, यासाठी या क्षेत्रात भरीव योगदान देण्यासाठी मुख्यमंत्री आता विचार करत आहेत आणि त्यानुसार बीज भांडवल जे आहे ते देणार आहेत. दरवर्षी 100 स्टार्टअप जे होतील त्यातल्या प्रत्येकाला 10 लाख देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे कोणी स्टार्टअप सुरू करतात ते येत्या म्हणजे सुरू केल्यानंतर 45 दिवस किंवा 60 दिवसांमध्ये त्यांना ते अनुदान देण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यासाठी खास स्टार्टअपसाठी अभिनव स्टार्टअप केल्यासंदर्भात आता आपण जस्ट पाहिलं की मागच्या आठवड्यामध्ये निकोल फॅरिया या मुलीची एक गोष्ट ऐकली होती. तिनं 600 कोटी रुपयांचं मूल्य असलेलं एक ॲप तयार केलं आहे हॅपी वुमन्स नावाचं. आणि याच्या माध्यमातून अनेक ज्या महिला आहेत त्यांना रोजगाराच्या संधी आहेतच, शॉपिंग कसं करायचं, रक्तगट कसा चेक करायचा किंवा बँक खातं कसं उघडायचं, अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या आणि बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून ते तिनं ॲप तयार केलेलं आहे. आणि ती एक बिझनेस गर्ल म्हणून 19 वर्षाची आहे ती, तर ती उभी राहिलेली आहे. आणि आज तिला मुख्य म्हणजे मागच्या आठवड्यातच आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तिचा सन्मानसुद्धा करण्यात आला. आणि काल या संदर्भात आम्ही तिचा एक इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि तो इंटरव्ह्यू आम्ही यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर नक्की पाहायचं असेल की निकोलची नेमकी प्रेरणादायी त्या ॲपच्या संदर्भातली काय कहाणी आहे ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की तो आमचा यूट्यूब चॅनलवरती आणि तसंच फेसबुकवरती तो व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे. तो नक्की जाऊन तुम्ही पहा, तुम्हाला एक प्रेरणा मिळेल. जर 19 वर्षाची निकोल हे करू शकत असेल तर आपण का नाही. तर ही प्रेरणादायी कहाणी तिची तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर जे आत्ता हे स्टार्टअपसाठी मुख्यमंत्र्यांनी अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे, तर त्या ठिकाणी निकोल आहे ती ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांनी घोषित केलेलं आहे तिला, कारण तिचा नुकताच सन्मान झालेला आहे. आणि कमी वयात कमी वेळेत तिनं जे स्टार्टअप केलेलं आहे आणि त्या कमी वेळेत सुद्धा तिला 600 कोटी रुपयांचा व्यवसाय तिनं केलेला आहे. राज्यासह देशात आणि देशाच्या बाहेर सुद्धा तिचं ते ॲप आता सध्या काम करत आहे. मग ती प्रेरणा असावी आणि सगळ्यांची किंवा महिलांची ती आयडॉल व्हावी या दृष्टीनं तिला स्टार्टअपसाठीचं ब्रँड अँबॅसेडर केलेलं आहे. आणि जे तरुण आता नवउद्योजक आहेत त्यांच्यासाठीची ही एक चांगली बातमी आहे. त्यामुळे या बातमीकडे आणि येणाऱ्या अपडेट्सकडे लक्ष ठेवून राहा. दुसरी बातमी आपली आहे ती म्हणजे IITचा प्रस्ताव. IIT गोव्यात होता आहे
केपे सांगे या भागामध्ये, या परिसरामध्ये, तर तिथल्या बऱ्याच शेतकऱ्यांकडून तसंच स्थानिकांकडून विरोध होतो आहे की इथे IIT जो प्रकल्प आहे तो राबवू नका. तर याच्या मागे शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत, बागा आहेत, फळझाडं आहेत, तर ही जात आहेत आणि त्यामुळं तसंच पूर्वजांची ती जमीन असल्यामुळं ती आम्ही देत नसल्याचं शेतकऱ्यांनी याआधी सांगितलं. या संदर्भातल्या बातम्या आणि अपडेट्स आपण दररोज पाहत असतो. पण आता जे मळकर्णे ग्रामसभा आहे तसंच नागवे ग्रामसभा आहे त्यांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे की इथे IITचा जो प्रकल्प आहे तो आमच्यावर लादू नका. IITचा जो शैक्षणिक प्रकल्प आहे तो तिथं होतो आहे आणि त्यासाठी युद्धपातळीवर सध्या सरकार काम करतं, पण शेतकऱ्याकडून जो विरोध होतो आहे त्याला इतर ग्रामस्थांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं IITचा हा जो प्रकल्प आहे तो आणखी वादळी ठरणार असल्याचं समजतं. पुढची बातमी आहे आपली शैक्षणिक आरक्षणासंदर्भातली. बहुजन समाज आता आक्रमक झाला आहे गोव्यामध्ये, कारण शैक्षणिक आरक्षणासाठी शैक्षणिक आरक्षण मिळावं त्यासाठी मागासवर्गीय आणि अनुसूचित जाती जमाती आहेत त्यांनी आरक्षण द्यावं यासाठी एल्गार पुकारलेला आहे. आणि आम्ही आरक्षणाची भीक मागत नसून आमच्या आरक्षण हक्काचं आहे, तर ते आम्हाला मिळावं आणि त्या दृष्टीनं शिक्षणामध्ये मुलांच्या ज्या काही असतील प्रवेश असेल किंवा आणखी काही असेल, व्यवसाय असेल, तर या दृष्टीनं ते आरक्षण मिळावं अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. या संदर्भात काल आंदोलनसुद्धा झालेलं आहे. आंदोलनाचा एक विषय आहे गोव्यात, तो म्हणजे जसं भिजत घुंगड आपण म्हणतो त्या पद्धतीनं आहे, कारण अनेक वर्ष सरकार या संदर्भात जरी काम करत असलं तरी पूर्णपणे आरक्षण दिलं जात नाही किंवा तशा प्रक्रिया होत नाही, प्रोसेस होत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकजूट होऊन सरकारला जी काही आपली ताकद आहे ती दाखवायला हवी असं काँग्रेसचे नेते आहेत गिरीश चोडणकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं तारीख पे तारीख देणं बंद करा आणि आरक्षण द्यायचं नसेल तर प्रश्न ताटकळत ठेवला जातोय त्यावर काहीतरी तोडगा काढा असं त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एसटींना आपण आरक्षण देणार असल्याचं जे सभापती आहेत रमेश तवडकर यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री त्याचा पाठपुरावा करत आहेत केंद्र सरकारकडे आरक्षणासंदर्भात. तर एसटींना विधानसभा निवडणुकीपूर्वी आरक्षण मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता सध्या गोव्यात विषय चर्चेला जातोय तो म्हणजे मोपा विमानतळ आणि दाभोळी विमानतळ. तर मोपा विमानतळात आता नवीन सुरू होतं आहे आणि जे काही विमान किंवा जे विमान उड्डाण होणार आहे ते तिकडं होणार आहे. दाभोळीचं आपण पाहिलं तर याच्या आधी दाभोळी हे एकमेव विमानतळ गोव्यासाठी विमानसेवा पुरवत होतं आणि आता मोपा झाल्यानंतर दाभोळीचं भविष्य काय असणार आहे हा मोठा प्रश्न गोव्यात असतानाच दुसरा प्रश्न असा आहे की मोपाला नेमकं कोणाचं नाव द्यायचं. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर की पर्रिकर या दोघांपैकी कोणाचं नाव द्यायचं असा मोठा प्रश्न आहे. बऱ्याच जणांचं मत आहे की भाऊसाहेब बांदोडकरांचं नाव द्यावं आणि यासाठी आता अनेक पक्ष जे आहेत ते एकत्र येत आहेत, स्थानिक आहेत, विरोधक आहेत. तर एकूण गोव्यात बऱ्याच ठिकाणी या संदर्भात चर्चा होतीये आणि विचारलं सुद्धा जात आहे. गोमंतकच्या माध्यमातून जे कोणी लाईव्ह आत्ता पाहतात त्यांना सुद्धा मी विचारू इच्छिते की नेमकं तुम्हाला मोपा विमानतळाबद्दल काय वाटतं आणि नाव कोणाचं द्यावं. तसंच दाभोळीचं आता सध्या जे भविष्य आहे किंवा दाभोळीवर ठराविक ज्या काही एरोप्लेन लँडिंग होणार आहेत तर ते कशा पद्धतीनं असावं, किती असावं, काय असावं किंवा दोन्हीकडे इक्वल ठेवता येईल का, अशा पद्धतीनं काही तोडगा काढता येतो का, असं जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. गोव्यात सध्या गुन्हेगारी वाढती आहे आणि बेकायदेशीर बऱ्याचशा गोष्टी होत आहेत. तर यामध्ये राज्यात जो वेश्या व्यवसाय सुरू आहे तो ऑनलाईन पद्धतीनं जास्त सुरू आहे आणि त्याचं प्रमाण आता 36% आहे. ऑफलाईन पद्धतीनं 64% हे प्रमाण आहे
आणि या संदर्भात 5 वर्षात जवळपास 400 ज्या पीडित महिला आहेत त्यांची सुटका करण्यात आली आहे. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल यामधल्या तरुणींची जास्त संख्या या वेश्या व्यवसायामध्ये आहे. आणि आपण पाहिलं तर एकूण आकडेवारी आपण पाहू या संदर्भातली. गोवा क्राईम ब्रँचनं ना 35.6%, तसंच कळंगूट पोलिसांनी 21.8% आणि हणजूण पोलिसांनी 12.4% असा कारवाईचा त्यांनी क्रमांक केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी हा व्यवसाय चालतो आहे आणि पर्यटन जिकडे नाही आहे, म्हणजे फोंडा आहे, पणजी आहे, मडगाव आहे, तर या भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा व्यवसाय सुरू आहे. आणि पोलिसांनी तिकडे कारवाई करत बऱ्याच महिलांची सुटकासुद्धा केलेली आहे. त्यामुळं सध्या हा व्यवसाय ऑनलाईन आणि दलालाच्या पद्धतीनं सुरू आहे. जवळपास 26 राज्यातल्या 400 महिला आहेत आणि महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि जवळपास या महिलांचा सहभाग आहे. देशातल्या जवळपास 84% महिला या व्यवसायात आहेत, तर विदेशी महिलांचं प्रमाण हे 16% गोव्यात पाहायला मिळतं आहे. या व्यवसायात असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं प्रमाण, याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं गेलं पाहिजे. वेश्या व्यवसाय सध्या जोरात गोव्यात सुरू आहे आणि या संदर्भात पोलिसांनी योग्य ती कारवाई आता करायला सुरुवात केलेली आहे. पुढची बातमी आहे ती, काँग्रेसने आरोप केला आहे विवेकच्या रथाला राज्यात प्रवेश कसा दिला या संदर्भात. कारण या रथयात्रेमुळं नियम धाब्यावर आहेत. आपण पाहिलं तर जे आपण वाहन चालवतो त्या संदर्भात बरेचसे नियम केलेले असतात. नंबर प्लेट असेल किंवा तिचं PUC असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्या जर नियमात बसल्या नाहीत तर आपल्याकडं दंडात्मक कारवाई होते. मात्र इकडे आपण पाहिलं तर भारतीय लोकसंस्कृती आणि सांस्कृतिक गोष्टी आपण पाहिल्या तर यामध्ये जसं की लोकसंस्कृतीचा आणि जे सांस्कृतिक जीवनमान आहे त्याचासुद्धा वाहनांच्यावर कशा पद्धतीनं वापर केला जाऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे. जे रथयात्रा येते आणि या रथयात्रेसाठी जे वाहन वापरलं जातं ते वेगळ्या पद्धतीनं सजवलं जातं. कुठल्याही पद्धतीची नंबर प्लेट नसते किंवा जे त्याची सजावट ज्या पद्धतीनं केलेली असते, धार्मिकदृष्ट्या असेल, सांस्कृतिकदृष्ट्या असेल, तर अशा वेळेला जे काही वाहतुकीचे नियम आहेत तर ते मोडले जातात. तर याकडं आता सध्या आपण पाहिलं तर गोव्यात पर्यटनाच्या दृष्टीने असेल, वाहतुकीच्या दृष्टीने असेल तर कडक कारवाई केली जाते आणि ठिकठिकाणी आपण बघितलं तर पोलीस बंदोबस्त आहे. मात्र या ठिकाणी हे जे आता रामराज्य दिग्विजय रथ जो काही गोव्यात आता प्रवेश केलेला आहे त्याचे नियम सगळे मोडीत काढत असताना वाहतूक मंत्री मॉविन गुदिनो यांनी या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं, मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं असं सांगण्यात येतं आहे. याच्या आधी आपण पाहिलं तर निवडणुकीसाठी सुद्धा अशी रथयात्रा काढण्यात येते आणि त्यावेळेला वाहनाची विविध पद्धतीने सजावट केलेली असते. त्यामुळे सगळे नियम धाब्यावर असताना अशा पद्धतीनं आपण सामान्य माणसांना जर त्रास देत असू तर हे राजकारण तसंच धार्मिकदृष्ट्या सुद्धा कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी होती आहे. तसंच UKचं पहिलं चार्टर विमान गोव्यात काल दाखल झालं आहे सकाळी 8:45 वाजता रविवारी आणि जवळपास UKचे 252 पर्यटक आहेत ते गोव्यात काल दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे आता पर्यटन हंगाम तर सुरू होतो आहे आणि एका दृष्टीनं विदेशी पर्यटकसुद्धा गोव्यात येत आहेत. महत्त्वाची आणखी एक बातमी आहे ती म्हणजे नायजेरियानं एक बोट अडवलेली आहे आणि या बोटीमध्ये जवळपास बरेचसे गोमंतकीय आहेत आणि देशभरातले खलाशी आहेत ज्यांना अडवलेलं आहे आणि याची सुटका करण्यासाठी हे जे खलाशी आहेत यांनी
गोव्याचे जे आमदार आहेत बाणावलीचे वेन्झी विएगस त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधलेला आहे. बेकायदेशीर तेलाचा हे खलाशी वापर करत असल्याचा गिनीच्या अधिकाऱ्यांनी आरोप केलेला आहे आणि त्यानुसार हे जे काही आहे तर खलाशी आहेत त्यांना अडवलेलं आहे. त्यामुळं आमची व्यवस्थित सुटका करावी यासाठी बाणावलीच्या आमदारांना हे जे युवक आहेत, हे जे खलाशी आहेत, त्यांनी संपर्क केला आहे त्यांच्याशी. त्रिपुरारी पौर्णिमा आहे त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी आता कार्यक्रम होत आहेत. साखळीमध्ये सुद्धा, विठ्ठलापूर साखळीमध्ये सुद्धा मोठा कार्यक्रम घेण्यात येतो नौका विहाराचा, तर तो आज आहे. हजारो भाविक असतात, ते येत असतात. अशा पद्धतीने आपण शेवटची बातमी पाहूया गोव्यातली, ती म्हणजे पेट्रोलच्या दरातली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ झाली आहे, त्यामुळं त्याचासुद्धा परिणाम गोव्याच्या या इंधनावर झालेला आहे. किती परिणाम आहे ते आपण पाहूयात. गोव्यात सध्या पेट्रोलचा दर आहे तो 97.90 प्रति लिटर इतका आहे आणि डिझेलचा आहे तो 90.44 प्रति लिटर इतका आहे. तर आज या काही आपल्या दैनिकातल्या बातम्या होत्या महत्त्वाच्या, ज्या आपण थोडक्यात त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या पुन्हा आपण याच वेळी येऊयात नवीन बातम्या घेऊन अंकातल्या आपल्या. तुम्हाला नेमकं जे मी या लाईव्हच्या दरम्यान प्रश्न काही विचारले असतील, वेगवेगळ्या बातम्यांच्या रिलेटेड तुमचा काही एक व्ह्यू पॉईंट असेल तर तो नक्की तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये कळवू शकता. आणखी वेगळ्या बातम्या काही अपेक्षित असतील ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकता. उद्या पुन्हा भेटूया आपण याच वेळी. तोपर्यंत नमस्कार, गुड मॉर्निंग.